नारी शक्ती फोरमच्या वतीन महिला आरक्षण विधेयकाचेर काँग्रेस आणि मित्रपक्षाविरोधात जन आक्रोश महिला सभा कारवार। नारी शक्ती फोरमच्या वतीन महिला आरक्षण विधेयकाचेर काँग्रेस आणि मित्रपक्षाविरोधात जन आक्रोश महिला सभा कारवार हिंगा वृंदावन गार्डनात पार पाडली। भारत मातेक पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली। सभेचे उद्घाटन करताना राज्य महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ श्री मंजुळा गौडा हांणी सांगले की नारी ही शक्ती स्वरूप आसा। देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हेमी महिलाक विशेष स्थान आणि मान दिलो आसा। एक उदाहरण म्हणल्यार आमगे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू। पूण काँग्रेस सरकार आणि तेमगेल्या मित्रपक्षान महिला आरक्षण विधेयक विरोध करून महिलांचो अपमान केलो आसा अशें तेमी टिकास्त्र सोडले। येवच्या काळात हाचो परिणाम भोगतो पडटलो अशें तेमी सांगले। जिल्हाध्यक्ष NS हेगडे हेमी काँग्रेस विरोधी धोरणाचो निषेध करते सांगले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हेमी अनेक योजना राबविल्ली आसात। विशेष म्हणल्यार महिलांसाठी प्रोत्साहन दिवचे अनेक योजना सुरू आसात। राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सांगले की सन्माननीय नरेंद्र मोदीजी हेमी महिलाक विशेष स्थान मेळच्या या उद्देशान महिला आरक्षण विधेयक लागू करचे स्वप्न पळयले। पूण काँग्रेस आणि तेमगेल्या मित्रपक्षान या विधेयकाक विरोध करून महिलांचेर अन्याय केलो आसा असो तेमी आरोप केलो। या कार्यक्रमात महिला मोर्चाच्या वेगवेगळ्या जबाबदारी सांभाळचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू आसा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670।